रस्ते, ट्रॅफिकच्या वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी अनेक प्रकल्प, किंबहुना शिवडी न्हावाशेवा अतिशय मोठा प्रकल्प, हे अनेक प्रकल्प जे आहेत ते MMRDA राबवते आणि ते राबवत असताना त्यांना जी काय आर्थिक आवश्यकता असते त्याच्यासाठी त्यांनी 60,000 कोटीपर्यंतचं कर्ज उभारण्यास आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्याला मान्यता दिलेली आहे। या कर्जापैकी पहिल्या टप्प्यात उभारण्यात येणाऱ्या 12,000 कोटी रकमेची आज त्यांना शासन हमी देखील दिलेली आहे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये, जेणेकरून कुठलाही प्रकल्प थांबणार नाही। कारण मला वाटतं आपल्या कारकिर्दीमध्ये त्यावेळेस अनेक प्रकल्प सुरू झाले आणि मध्ये 2 वर्षामध्ये कोविड असेल किंवा आणखी काही कारणं असतील, त्यामुळे जे काही कुठलेही हे प्रकल्प जे आहेत वेळेमध्ये पूर्ण व्हावेत म्हणून तोही निर्णय आम्ही आज महत्त्वपूर्ण घेतलेला आहे। आज हुई मंत्रिमंडल बैठक में औरंगाबाद शहर का नामकरण जो है छत्रपति संभाजी नगर, ये करने का फैसला मंत्रिमंडल ने लिया हुआ है। और पिछले 29 तारीख को जो अल्पमत में सरकार थी उन्होंने ये निर्णय लिया था। कल जाकर इसमें कोई क्वेश्चन मार्क निर्माण न हो या लीगल कोई प्रश्न निर्माण न हो, इसलिए आज बाकायदा हम लोगों ने मंत्रिमंडल बैठक में उस निर्णय को लिया हुआ है। छत्रपति संभाजी नगर और उस्मानाबाद का धाराशिव ये भी नामकरण दिया है, उसका भी निर्णय लिया हुआ है। और नवी मुंबई जो एयरपोर्ट है उसका भी नाम, जो मांग थी लोगों की वहाँ के भूमिपुत्रों की, उसको भी लोक नेता दीबा पाटिल नवी मुंबई एयरपोर्ट विमानतल ऐसा भी नाम देने का निर्णय आज की मंत्रिमंडल बैठक में ली हुई है। ये निर्णय लिए हुए हैं महत्वपूर्ण। और MMRDA जो पिछले कई सालों से जो मेट्रो जैसे, फ्लाईओवर जैसे, MTHL जैसे बड़े प्रोजेक्ट कर रही है, उसको किसी भी तरह का दिक्कत न हो इसलिए उन्होंने 60,000 करोड़ लोन उनको चाहिए था, उसको भी गवर्नमेंट गारंटी आज मंत्रिमंडल में दी हुई है 12,000 करोड़ को पहला फेज में। ये चारों निर्णय हमारे राज्य के लिए बहुत ही महत्वपूर्ण है। फडणवीस सर, इसके इधर एक बड़ा सवाल है। महाराष्ट्र के एक आरोपी तीस्ता सीतलवाड़ ने अहमद पटेल के साथ मिलकर तत्कालीन गुजरात के सीएम को बदनाम करने की कोशिश की और इसके लिए उन्हें 30 लाख रुपए दिए गए थे। आरोपी महाराष्ट्र से ताल्लुक रखती है, तो क्या, और फाइनेंशियल ट्रेल भी था, तो क्या महाराष्ट्र सरकार इसकी भी पैरेलल जांच करेगी या फिर गुजरात SIT की जांच में मदद करेगी? देखिए, कोई भी ऑफेंस जब होता है तो एक ही जांच एजेंसी उसकी जांच कर सकती है। अभी सर्वोच्च न्यायालय के निर्णय के बाद किस प्रकार से उस समय के मुख्यमंत्री आदरणीय मोदी जी को बदनाम करने के लिए और देश का नाम खराब करने के लिए एक वाइडर कॉन्स्पिरेसी तैयार की गई थी, इसका पूरा पर्दाफाश सुप्रीम कोर्ट के निर्णय के माध्यम से हुआ है। और अब स्वयं कोर्ट ने यह कहा था कि इसकी जांच होनी चाहिए, इसलिए गुजरात की SIT उसकी जांच कर रही है। महाराष्ट्र की पुलिस इस जांच में पूरी मदद करेगी, हर संभव मदद करेगी और इसको लॉजिकल एंड पर ले जाने का जो प्रयत्न है उसमें हम भी मदद करेंगे। नवी मुंबई विमानतळाला पाटलांचं नाव द्यायचं, मात्र तुम्ही मागच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री असताना तुम्हीच हा प्रस्ताव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा पाठवलेला होता। हा बिलकुल पाठवला होता आणि त्यावेळेस च्या परिस्थितीनुसार आम्ही तो निर्णय घेण्याचं देखील त्यावेळेस ठरवलं होतं। पण मागच्या आता मुख्यमंत्री महोदयांनी, माजी मुख्यमंत्री महोदयांनी किंबहुना त्यावेळेस देखील दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून खूप डेलिगेशन आले होते, शिष्टमंडळ आली होती आणि त्यावर या बाबतीमध्ये देखील अनेक वेळा चर्चा झाली होती। आणि ठीक आहे, लोकनेते दिबा पाटील यांचं योगदान देखील आहे, सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी तो निर्णय आम्ही घेतलेला आहे। सर, तुम्ही एका पाठोपाठ एक दोन्ही निर्णय घेत आहात, पण आता शिवसेनेकडून किंवा राऊतांकडून अशी प्रतिक्रिया येऊ लागते की मंत्रिमंडळ नाही आहे, त्याचबरोबर हे एक दुजेचंच सरकार आहे, अशा शेरा ते मारतात का? अरे बाबा, आता तुम्हाला ते आता त्यांच्यावर मला बोलण्याची आवश्यकता नाही, कारण ते रोज सकाळी उठून तेच काम असतं, त्यांना मला तेवढं काम नाही आहे।
कारण आम्ही आता पूर परिस्थितीमध्ये दोघंही फिरतोय, गडचिरोलीत गेलो, तिकडे काम सुरू आहे. सकाळी उठून आम्ही सगळ्या कलेक्टर, विभागीय आयुक्त यांच्याशी बोलतोय. आमचे बाजूचे जे राज्य आहेत, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, त्यांच्याशी बोलतोय. पूर परिस्थितीमध्ये कुणालाही नुकसान होऊ नये, जीवितहानी होऊ नये, किंबहुना जे फ्लड एरियामध्ये राहतात त्यांना सुरक्षित स्थळी हलवलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, हे सगळं करतोय. आम्ही पेट्रोल डिझेलचे भाव दर कमी केले. आम्ही शेतकऱ्यांच्या रेग्युलर कर्ज पेड करणाऱ्या लोकांना 50,000 रुपये जे देण्याचा निर्णय घेतला आहे. हे अनेक निर्णय घेतोय आम्ही, आजही निर्णय घेतले. त्यामुळे निर्णय कुठे थांबलेले नाहीत आणि मंत्रिमंडळ काय लवकरच होईल, काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यात काय अडचण आहे. अजित पवार जे आहेत विरोधी पक्षनेते, त्यांचा प्रमुख आरोप असाच होता की प्रत्येक जिल्ह्यासाठी एक पालकमंत्री असावा, 2च व्यक्ती पूर्ण राज्याचा कारभार नाही हाकू शकत. तर पालकमंत्री नेमण्यासाठी एवढी का उशीर होतो, एवढा विलंब का होतोय? नाही, लवकरच ते होईल ना, काय अडचण काहीच नाही त्याच्यामध्ये. त्यांना जसं वाटतंय तसं काही अडचण नाहीये. विरोधी पक्षनेत्याला आता विरोध करायचाच असतो, ते काय विरोध क्या करतात. कोई डेडलाइन बता पाएंगे, क्योंकि लगातार विपक्ष कह रहा है कि एक दूसरे की सरकार है, ये डेडलाइन नहीं बता रहे. अरे अभी उनको जो बात करेंगे उससे हर सवाल को जवाब देने की हमको जरूरत नहीं लगती है. हम काम करने वाले लोग हैं. आपको पता है ना, हम लोग निर्णय ले रहे हैं लोगों के भलाई के लिए. उनकी लाइन डेड है, इसलिए उनको डेडलाइन चाहिए, पर चिंता मत करिए, जल्दी हो जाएगा. विधान परिषदेमध्ये शिवसेना विरोधी पक्ष नेतेपदाचा दावा करणार आहे. पहिल्यांदा पाहायला मिळते की सत्तेमध्ये पण शिवसेना आणि विरोधी पक्षातही शिवसेना. नाही, त्याची माहिती नाही मला अजून. तर असं दावा केला तर काय? आता केल्यावर बघू ना. राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांचं काही होणार आहे का? ते पण होईलच ना लवकर. सर, प्रामुख्याने आता शेतीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळजवळ 1.5 लाख हेक्टर जमीन जी आहे वाहून गेलेली आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत लागणार आहे, पीक विमाची पण गरज लागणार आहे, किंवा जो काही नुकसान झालेलं आहे कारण दुबार पेरणीची पण सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ पंचनामे करा आणि किती नुकसान झाले याची पाहणी करा आणि शेतकऱ्यांना देखील तात्काळ मदत देण्याचा निर्णय देखील सरकार घेईल. त्याच्यामध्ये कुठेही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. रणजितसिंह डिसले यांचं एकंदरीत एक राजीनामा नाट्य समोर आलेलं आहे. त्यांनी खूप नाराजी व्यक्त केली आहे. तर त्यांनी तुमची भेट घेतली का? हो, आता भेटले. सीएम साहेबांना आणि मला दोघांनाही ते भेटले आहेत. भेटले. सीएम साहेबांनी डिसलेंचं म्हणणं पूर्ण ऐकून घेतलेलं आहे आणि सीएम साहेबांनी त्या संदर्भातले निर्देश दिलेले आहेत की कुठल्याही परिस्थितीत ज्या शिक्षकाला आंतरराष्ट्रीय अवॉर्ड मिळालेला आहे अशा शिक्षकाच्या बाबतीत चुकीचं काम होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये, या दृष्टीनं सर्व आदेश सीएम साहेबांनी दिलेले आहेत. हे समोरचे थांबा, आता मागच्यांना येऊ दे. सवाल है कि पिछली सरकार को जायका ने खत लिखा था कि प्रोजेक्ट मेट्रो का जो डिले हो रहा है, अगर आपको चाहिए तो हम एक्स्ट्रा फंड्स उसके लिए उपलब्ध करके देंगे. तो आज जो आपने डिसीजन लिया एमएमआरडीए को जो नोट दिए, क्या वो इसी को संलग्न है? हाँ बिल्कुल, वो सब मेट्रो के लिए है. और जो भी बीच में कुछ, अभी मैं उस पर टिक्का टिप्पणी नहीं करना चाहता हूँ, लेकिन कोई भी प्रोजेक्ट जो है रुकेगा नहीं, तेजी से आगे जाएगा. कितना जल्दी होगा? राजेंद्र गावित अभी आज तो हम लोग ने उनको गवर्नमेंट गारंटी दी हुई है. राजेंद्र गावित जी आपके साथ आ चुके हैं, शुरुआत हो चुकी है, तो और कितने लोग कतार में कब तक आ जाएंगे? किधर कौन राजेंद्र गावित कहाँ पर है? सर, कल आपके साथ तस्वीर अरे वो तो मेरे को मिलने को आए, तो मुख्यमंत्री बनने के बाद तो बहुत लोग आते हैं मिलने के लिए. तुम्ही ठाण्याची रत्नागिरीची बैठक बोलवलेली आज आहे. ठाण्यामध्ये कुठले? बरेच खड्डे पडलेले आहेत. त्या सगळ्या गोष्टी नाही, ठाण्यात ना एकंदरीत राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे खड्डे पडतात कायम स्वरूपी आणि लोकांना त्रास होतो, या बाबतीमध्ये एक महत्त्वाची बैठक बोलवलेली आहे आणि वाहतूक कोंडी संदर्भात देखील लोकांना जो त्रास होतो त्या संदर्भात देखील आजची बैठक सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची बोलवलेली आहे. विरोधी पक्ष नेता अजित पवार असा आरोप करतात की जे नगराध्यक्ष थेट आणि सरपंच निवडीचा जो निर्णय घेतला तो विधिमंडळात घेण्याची गरज होती. एका व्यक्तीकडे सत्ता जाते आणि त्यामुळे काही प्रॉब्लेम्स येतात. तर तसा यापूर्वी हा निर्णय घेतलेला होता, अतिशय यशस्वी तो ठरला. पण ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लक्षात आलं की थेट नगराध्यक्षाची निवडणूक किंवा सरपंचाची निवडणूक झाली तर नंतर पैशाची खेळी करता येत नाही, जे ते पूर्वी करायचे, आणि म्हणून त्यांनी तो निर्णय बदलला. थेट नगराध्यक्षाची निवडणूक झाल्याबरोबर
त्यावेळेस आमचं जे सरकार होतं भाजप शिवसेनेचं, आमचे सगळ्यात जास्त लोक निवडून आले आणि त्यांच्या हे लक्षात आलं की इथे पैशाची खेळी जमत नाही, म्हणून त्यांनी तो बंद केला. आम्ही तो पुन्हा सुरू केलाय. आणि महाराष्ट्र नाही, महाराष्ट्रासारखं पुरोगामी राज्यच मागे राहिलं होतं की जिथे थेट नव्हतं. जवळजवळ सगळ्या राज्यांमध्ये सरपंच थेट आहे, जवळजवळ सगळ्या राज्यांमध्ये नगराध्यक्षाच्या निवडणुका थेट आहे, काही राज्यांमध्ये तर महापौर थेट निवडणूक आहे. अर्थात आमच्या समोर आता महापौराची थेट निवडणूक नाही, पण मी केवळ उदाहरण म्हणून आपल्याला सांगतो. त्यामुळे अजितदादा जे म्हणतायत पराभव दिसतोय म्हणून ते बोलताय. चला, थँक्यू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.